आधी मी मिसळपाव खाईन, मग मी मूगडाळ हलवा खाईन, त्यानंतर टोमॅटो ऑमलेट, मग थालीपीठ, पुढे कांदे पोहे आणि शेवटी मी उपमा खाईन. हॅलो चित्रा, कशी आहेस? हाय चित्रा, मस्त आहे. किती मी मस्त. वर्षांनी भेटलो आपण, म्हणजे जास्ती वेळ गप्पा मारायच्या हेतूनी. कारण मध्ये मध्ये खरंय. भेटत होतो. 10-10 वर्षांनी मला वाटतं अशी गॅप होती आपली भेटायची पण. हो, हो, हो. पहिल्यांदा आपण भेटलो होतो चित्रा, ते म्हणजे कुलू मनालीच्या ट्रेकला आपण एकत्र गेलो होतो तेव्हा मला वाटतं, हो ना ग? हो, हो. अगदी. ट्रेकला गेलो तेव्हा लिस्टमध्ये चित्रा पी जोशी आणि चित्रा एस जोशी. त्यामुळे फार उत्सुकता होती, की ही चित्रा जोशी कोण आहे ते मला बघायचं. आपण तशा 4च गल्ल्या पलीकडे अलीकडे राहायचो. तेव्हा ओळख झाली आणि खरंय. मला वाटतं नंतर पण मध्ये-मध्ये भेटत राहिलो नाही गं? म्हणजे आमचे जे फॅमिली हो, हो. डॉक्टर होते, ते तुमच्या घराच्या समोरचेच होते गोखले काका आणि अगदी, त्यांच्याकडनं अगदी. हो, खरंय. प्रिस्क्रिप्शन घेतलं, की डायरेक्ट तुझ्या डायरेक्ट. दुकानातच एंट्री केली होती मी एकदा आणि म्हटलं, "अरे तू इथे!" असं झालं हो. होतं. खरंय, खरंय. मस्त. पण आज मला तुला काहीतरी वेगळेच प्रश्न विचारायचे आहेत. कारण मी जे तुला भेटत होते हो. टप्प्याटप्प्यानी, तेव्हा तू वेगळ्या-वेगळ्या गोष्टी करत होतीस. पण अगदी, मध्ये अगदी. आता इथे अटलांटामध्ये मी एका पाकिटामध्ये एक पाकीट उघडून, पाण्यामध्ये टाकून त्या गोष्टी फक्त उकळी आणली आणि अतिशय देखणी, अतिशय उत्कृष्ट चवीची अशी अळूची भाजी खाल्ली. तेव्हा मला कोणीतरी सांगितलं, "अगं हे ना, हे पुण्याचेच एक जण आहे चित्रा आपटे म्हणून." म्हणलं, "एकच मिनिटं." लगेच मी तुला फोन केला आणि लगेच म्हणलं, की आपण भेटूच या म्हणजे आता. तर हे मला सगळं सांग, तू हे कधी हा व्यवसाय सुरू केलास आणि त्याचं म्हणजे तसा बऱ्यापैकी उशिरा सुरू केलास ना गं चित्रा? हो, हो, हो. आता म्हणजे आम्हाला माझ्या बहिणीचं होतं हे खरं पहिलं तिने लावलेलं छोटं रोप. ती डोंबिवलीला राहायची. शाळेत टीचर होती, पण ती बरीच अशी एंटरप्राइजिंग होती. त्यामुळे तिची ही आयडिया होती, की मुंबईत राहिल्यामुळे तिला कळत होती ना लोकांची तारांबळ काय होती, होत असते. त्यामुळे मग ते इन्स्टंट काहीतरी फूड बनवायचं तिच्या डोक्यात जाम होतं. मग तिने अगदी बेसिक काही गोष्टी सुरू केल्या घरात अगदी घरातल्या कढईत ढवळून वगैरे असं. म्हणजे ते 20 वर्षापूर्वी झालं सुरू. मग नंतर मग म्हणजे ते छोट्या स्वरूपातनं मग थोडं डिमांड वाढायला लागल्यावर मग तिने ते मोठ्या प्रमाणात केलं. आणि मग ती हळू-हळू तिथनं पुण्यात आली. पुण्यात बनवायला लागली. ती मग त्या सारखी म्हणत होती, की "तुम्ही या बिझनेसमध्ये. त्याला फ्युचर छान आहे" वगैरे, वगैरे. अनफॉर्च्युनेटली तिच्या डिमाईस नंतर आम्ही त्याच्यात पडलो. म्हणजे मग एवढं सगळं छान आहे तर मग माझे मिस्टर पण आहेत त्याच्यात जॉइन झाले. पेंट्सची फॅक्टरी होती आधी त्याची, पण मग नंतर ती सोडून आम्ही याच्यातच आलो. तुझं ब्रँड नेम सांग आणि तुमचे कुठले-कुठले प्रॉडक्ट्स आहेत ते सांग. आमचं श्री देवश्री फूड्स नावाने आमचा ब्रँड आहे आणि विदाऊट प्रिझर्व्हेटिव्हज ही आमची स्पेशालिटी आणि ऑथेंटिक महाराष्ट्रीयन सगळे फूड प्रॉडक्ट्स आहेत. जस्ट पाणी ॲड करायचं आणि शिजवायचं. कुठेही जगात तुम्ही काय कॅरी करू शकता. सीनियर सिटिझन्स, ट्रेकर्स, मुलं बाहेर शिकायला जातात, त्यांच्यासाठी पण खूप उपयोगी आहे. मेजर तीच जास्त मुलं नेतात. पण आता एक बॅकअप म्हणून घरात हल्ली बायका पण पॅकेट्स आपली ठेवायला लागलीत, की अरे उशीर झाला, पटकन पाण्यात टाका आणि शिजवा, की झालं. आणि म्हणजे ब्रेकफास्ट आयटम्स आहेत, राईसचे आहेत, भाज्या आहेत, असे अनेक प्रकार. हां, रोहिणी वराड पांडे माझ्या ताईचं नाव. जिनी पहिली बेसिक तिने सुरुवात केली होती. मग तिच्यानंतर आम्ही घेतलं हातात आणि खूप त्याच्यात चेंजेस केले. पॅकेजिंग आणि थोड्या टेस्ट पण बदलल्या. पण रेडी प्लॅटफॉर्म आम्हाला हा मात्र तिच्याकडनंच मिळाला होता. आधी काय करत होतीस गं चित्रा एवढी वर्ष? म्हणजे मेडिकल स्टोअर होतं तुझं जेव्हा मी तुला म्हणलं तसं मी येऊन प्रिस्क्रिप्शन घेऊन यायचंय की तुझ्याच दुकानात यायचंय. तर हा व्यवसाय सुरू करायच्या आधी काय-काय केलंस त्यामधल्या काळामध्ये? हां, ते मेडिकल शॉप 8 वर्ष चालवलं मी. मी आहे माझ्या ते पण माझ्या बहिणीच्या ह्याच्यामुळेच. दुसरी बहीण आहे श्यामा चितळे म्हणून. ती फार्मसी झालेली असल्यामुळे बी-फार्म झाल्यामुळे ते आम्ही काढलं आणि मग तिला मी जॉइन झाले. मग आम्ही दोघी चालवत होतो 8 वर्ष ते शॉप. त्याच्यानंतर काहीतरी 1-2 वर्ष ब्रेक घेतला असेल आणि मग ह्याच्यात पडलो. तू जेव्हा हा व्यवसाय हाती घेतलास, तेव्हा पहिल्या अशा काय हं. गोष्टी होत्या, की ज्या तुला शिकाव्या लागल्या
आणि तेव्हा कोण लोकं बरोबर होते? मला जरा असं विस्ताराने सांग. मला खूप आवडेल समजून घ्यायला. मग तिचा जो स्टाफ होता म्हणजे पहिल्यांदा 2च बायका तिच्याकडे होत्या. पण त्या अगदी म्हणजे फेथफुल होत्या आणि त्या म्हणल्या, "नाही ताई आपण या मोठ्या ताई गेल्यात तरी आपण करूया." म्हणजे त्यांनी म्हणजे "आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है" असं म्हणून त्यांच्या सपोर्टमुळे नाहीतर तेच मी तुला सांगितलं ना, मी आधी पळून जायची म्हटलं मला नाही आवडायचं. मी "हे काय तू करतेयस?" वगैरे असं मी तिला म्हणायची. कारण मला हे कन्सेप्ट एवढी म्हणजे मनात रुजली नव्हती की रादर इंटरेस्ट नव्हता घेतला मी. पण ते आपल्याला करावं लागतं नंतर हे मला नंतर कळलं. परिस्थिती आल्यावर काही इलाज नसतो. पण मग त्यांचा खूप सपोर्ट होता. सगळ्या म्हणजे रेसिपीज आणि थोड्याफार जे काय असतं ते सगळं त्यांच्याकडनं शिकलो आम्ही. आणि मग जसं करायला लागलं काही चेंजेस करायला हवेत असं टेस्ट केल्यावर किंवा काही थोडे टेक्निकल इश्यूज असतील तर ते सोडवत आता आम्ही भरपूर रेंज झाली आमची 50च्या पुढे प्रॉडक्ट्स झाले आमचे. पहिल्यांदा मग तू काय शिकून घेतलंस? म्हणजे आता तुला रिसोर्सिंग पासनं शिकायला लागलं असेल किंवा मार्केटिंग पर्यंतचं सगळं मधलं शिकावं लागलं असेल. हो, आधी हो. तसा तुला ह्याचा काही एक्सपिरियन्स नव्हता. तर मग ते शिकणं कसं होतं? शिकणं म्हणजे आम्ही त्यांना फॉलो करत होतो पहिल्यांदा. त्या जरी आपल्याकडे आपल्या एम्प्लॉयी असल्या, तरी सुद्धा तेव्हा त्या आमच्या टीचर होत्या. त्यामुळे त्या म्हणतील तसं केलं. पण ते करून बघितल्यावर थोडी इम्प्रूव्हमेंट पाहिजे हे असं आपल्यालाही कळतं ना. आता आपण स्वयंपाक करतोच नाही म्हणलं तरी तिथे. तर ते जाणवलं, की काही गोष्टी बदलायला हव्यात. मग त्या आम्ही तशा सगळं चेक करून ट्रायिंग, टेस्टिंग करत ते अजून छान केलं. चित्रमा हे रिसोर्सिंगचं तुझं सगळं कसं गणित असतं? कुठून काय घ्यायचं? किती घ्यायचं? कधी घ्यायचं? हे सगळं याच्यामध्ये तू लक्ष घालतेस आणि कसं शिकून घेतलंस ते? पहिल्यांदा तिचे जे आहे वेंडर्स होते, त्यांच्याकडनं आम्ही घ्यायचो. अ, म्हणजे आता डिहायड्रेटेड मटेरियल आम्ही पूर्वी बाहेरनं घ्यायचो. पण मग आता जशी डिमांड वाढली आणि पसारा थोडा-थोडा वाढत गेला, तसं मग आम्ही डिहायड्रेटर स्वतः घेऊया असं ठरवलं. डिहायड्रेशन आम्ही स्वतः करायला लागलो. काही अजून मागवतो बाहेरनं, पण आता आम्ही काही शेतकऱ्यांना वगैरे असं सांगून भाज्या घेतो, त्या डिहायड्रेट करतो किंवा काही हे आपल्या मटकी वगैरे आहे ना, ते पण आम्ही स्वतः मोड आणून वगैरे असं करून डिहायड्रेट करतो. म्हणजे आता ते एक पॅरलल अजून ती गोष्ट सुरू झाली, जी आधी आम्ही नाही करायचो. सगळे म्हणजे वेंडर्स माहिती होते, पण आता अजून नवीन-नवीन कळले. अजून चांगले सप्लायर्स कळले आम्हाला. त्यामुळे मग ते आता थोडं-थोडं अजून वेगळीकडनं आम्ही आणि चांगल्या सोर्सेसकडनं आम्हाला माल मिळाला. म्हणजे तू जेव्हा भाजी किंवा काय डाळ किंवा जे काय घेतेस, तिथून ते त्या पाकिटात हं. जाईपर्यंत ती सगळी एक प्रोसेस काय-काय असते जरा सांग ना मला? हां, म्हणजे थोडं कॉम्बिनेशन आम्ही हीट आणि डिहायड्रेशन असं हे कॉम्बो करून तो पदार्थ बनवतो. तो गरम असतो. गरम असताना पूर्ण गार झाल्याशिवाय त्याचं पॅकिंग करायचं नाही. आणि अतिशय हायजिनिक वातावरणात आणि लोकांचं पण हायजीन मेंटेन करून आम्ही सगळं छान पॅकिंग करून मग डिस्पॅच करतो. आता फॉर एक्झाम्पल आपण आळूची भाजी घेऊया. तर आता आमचं ते USP प्रॉडक्ट आहे. म्हणजे ते ही टिपिकल आपली आळू काय लग्नात असतं ना आळूचं फतफतं, तसं बनतं म्हणजे असं लोकांचा हो. फीडबॅक आहे हां. तुझा पण तोच तर फीडबॅक ते आहे. आळू तर तो आळू आपण म्हणजे चांगला न खाजणारा तो हं. ठराविक माणसांकडूनच घेतो कारण सगळीकडे तसा आळू मिळत नाही. तो खास सिलेक्टेड आळू घेऊन तो डिहायड्रेट करायचा आणि मग कॉम्बिनेशन हीट आणि आळू असं एकत्र करून बनवून आपली ती भाजी बनते. म्हणजे आता आणि आपली ओरिजिनल जी भाजीची टेस्ट आहे ना, ते तर इन्ग्रीडियंट्स आम्ही वापरतोच सगळे. पण ते सगळे ड्राय फॉर्ममध्ये असतात आणि प्रिझर्व्हेटिव्हज नाहीयेत. त्यामुळे अगदी 19-20 फरक असतो म्हणजे फ्रेश आळू आणि डिहायड्रेटेड. ताजी भाजी वेगळीच लागणार. तरी आम्ही पुष्कळ प्रयत्न केला, की अगदी ओरिजिनल चवीच्या जवळ जाईल. लहानपणापासून आपण जरा डोळसपणे खात आलोय ना, की आईनी काय घातलंय म्हणजे असं कधी कळत-नकळत आपलं लक्ष जातं हे मला मोठं झाल्यावर कळलं, की अरे, त्यामुळे ती चव बऱ्यापैकी आम्ही कॅरी फॉरवर्ड केली. चित्रा मग असं तुम्ही काही रिसर्च केलात आधी, की डिहायड्रेट केल्या भाज्या आणि नंतर वापरल्या पॅकेज करून, त्याची न्यूट्रिशनल न्यूट्रिशन व्हॅल्यू काही कमी होते, जास्त होते, राहते, तशीच राहते, असं काही केलाय अभ्यास?
95% जवळ-जवळ ते तसंच राहतं. फ्रेश एवढंच त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू म्हणजे सस्टेन होते. त्यामुळे सेफ आहे एकदम. अगदी आपण डोळे झाकून ते वापरू शकतो. महत्वाचा मुद्दा आहे गं. मला वाटतं पॅकेज फूड आपण हो, हो. घेताना जे पहिलं आधी बघतो, बापरे! याच्यात काय-काय आहे, की जे मला वाचताही येत नाहीये, म्हणजे नक्की हे मी नाही खायचंय, असं मी हो, माझ्या डोक्यात ठेवते. हो. पण हो, खरं आहे. प्रिझर्व्हेटिव्हज नाही हे खूपच कमाल आहे या प्रॉडक्टचं म्हणजे. हो, हो. नाही ते तर अगदी म्हणजे त्यामुळे आम्ही पण याच्यात तेवढ्याच उत्साहाने काम करायला आम्हाला आवडतं, की डोळे झाकून तुम्ही घ्या. काही आमच्याकडे एक पण केमिकल तुम्हाला दिसणारच नाही. काही नाहीच आहे त्यात. मला एक गोष्ट सांग, की जेवढं हे रिसोर्सिंग मध्ये तू लक्ष घातलंस किंवा हे केवढं इम्पोर्टंट आहे तुझ्यासाठी या या बिझनेससाठी. हं. तसं तुला हो. तुझे मार्केटिंग कनेक्ट जे होते, तर ते तू कसं सगळं सांभाळून ठेवलंस किंवा वाढवलंस? जिथून सुरू केलंस तिथून पासून? पहिला आम्हाला अजून एक महत्वाचा माणूस सपोर्ट करणारा म्हणजे बाळासाहेब थत्ते, अग्रज फूड प्रॉडक्ट्सचे. त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं, की नाही ते म्हणले, "तुम्ही ह्याच्यात पडा," की असं आम्ही चलबिचल होत होती ना, जाऊ की नको म्हटलं ह्याच्यात. तर ते म्हणले, "नाही, नाही तुम्ही" तर ते म्हणाले, "लीगल गोष्टींसाठी तुम्ही ब्रँड नेम बदला." आधी बहिणीचं ते धनश्री फूड्स नावाने होतं. तर त्यांनी सजेस्ट केलं, की तुम्ही नवीन नाव घ्या. म्हणजे मग तुम्हाला स्मूथली काम करता येईल. म्हणून मग आम्ही श्री देवश्री फूड्स घेतलं आणि त्यांची चेन ऑफ शॉप्स आहे ना ब्रशची. त्यामुळे आपले ऑथेंटिक महाराष्ट्रीयन फूड चा कस्टमर ऑलरेडी तिथे होता रेडी आम्हाला. त्यामुळे तो एक आम्हाला केक वॉकच होता म्हणायला हरकत नाही. तिथनं सुरुवात चांगली झाली आणि मग वर्ड ऑफ माउथ आणि थोडं पब्लिसिटी आम्ही रेडिओवर पण ॲड करायचो. त्यामुळे मग लोकं कुठनं-कुठनं यायची. हां, आकाशवाणीवर असायची आमची. तेव्हा ते ट्रेंड होता ना, की जिंगल्स फॉर्ममध्ये. कधीपासनं सिरियसली तू हे काम करायला लागलीस? आता 11 वर्ष झाली आम्हाला ह्याच्यात पडून. तर या आम्ही हा 11 चेंबूर वर्षांमध्ये अ, तू हां, जेव्हा प्रॉडक्ट्स ॲड करतेस तुझ्या प्रॉडक्ट लाईनमध्ये तर तेव्हा हां. तुझी थॉट प्रोसेस काय असते? म्हणजे तुला आयडिया कुठून येते, की अरे हे पाकिटात जाऊ शकतं विथआऊट एनी प्रिझर्व्हेटिव्हज? हां, म्हणजे आता व्हेजीसमध्येच बघ तर तू आपले काय म्हणायचं कडधान्य किंवा पालेभाज्या ह्या डिहायड्रेट केल्या की बऱ्यापैकी टेस्ट सस्टेन होते. म्हणजे रिटर्न होते रादर. पण ह्या फळभाज्या असतात ना, त्या कधी करायच्या वाटेला जाऊ नये. कारण त्याचं टेक्स्चर जातं, त्या चुई रबरी होतात. त्यामुळे आम्ही म्हणलं नाही याच्यात आपण म्हणजे ते ट्राय करून बघितलं सगळं भेंडी वगैरे पण करून बघितली. पण म्हणलं नको. ते करण्यासारखं नाहीये. जे करण्यासारखं आहे तेच करायचं मात्र एवढं सारखं ट्रायिंग एंड टेस्टिंग चालूच असतं. आणि कोणी सजेस्ट करतं, की हे प्रॉडक्ट बनवा, की मग आम्ही करून बघतो स्वतः आधी. कारण आता व्हेजीज आणल्यात, भाज्या आणल्यात म्हटल्यावर लोकं मग आम्हाला म्हणतातच ना, गवारीची आणा, भेंडीची आणा. पण ती मजा राहत नसेल ना, तर करण्यात काही पॉइंट नाहीये. पण आता पायनॅपल वगैरे आम्ही आता पायनॅपल शिरा आहे आमचा. तो छान होतो. त्याच्यात पायनॅपलचे पीसेस आहेत डिहायड्रेटेड. ते छान लागतं सगळं. त्यात काही प्रॉब्लेम नाही. गोडमध्ये आणि सॅव्हरी म्हणजे आपल्या भाज्यांमध्ये किंवा पातळ भाज्यांमध्ये असे कुठले आहेत, की जे हां. खूप पॉप्युलर आहेत, जे तुला एवढा अंदाज नव्हता. तुला असं वाटलं, हां, धिस वुड बी वन ऑफ द पण मग तो त्यानेच सगळं एकदम जास्त पिकअप घेतला. असे कुठले प्रॉडक्ट्स आहेत? आळू म्हणजे आमची हं. ती क्वीन ऑफ भाजी असं म्हणायला हरकत नाही. आळू नंतर अंबाडी पण फार सुंदर होते. म्हणजे आता अंबाडीची गड्डी पण पटकन मिळत नाही हल्ली पुण्यात सुद्धा. तर ती अगदी म्हणजे अगदी फ्रेश सारखी लागते. त्याला फक्त लसणीची फोडणी वरनं टाकली मस्त चरचरीत. ती खूप छान होते अंबाडीची भाजी. मलाई मेथी छान होते. एकदम म्हणजे माईल्ड अशी ती, पण छान होते. स्वीटमध्ये शिरे आहेत ना सगळे अगदी जे लोकं फॅन आहेत आमच्या शिऱ्यांची. आपला रेग्युलर प्लेन शिरा त्याला आम्ही प्रसाद शिरा नाव दिलंय. मूग शिरा खूप छान होतो. पायनॅपल, मँगो शिऱ्यांचं म्हणजे लोकांना अप्रिशिएट केलंय खूप लोकांनी. शेवई खीर छान होते. सो असे आमचे काही-काही छान प्रॉडक्ट सगळेच आहेत म्हणजे त्यातले बेस्ट सेलिंग आहेत. तुझ्या सगळ्या या प्रॉडक्ट्समध्ये सगळ्यामध्ये फक्त गरम पाणी घालायचं किंवा पाणी घालून उकळी काढायची? का काही प्रॉडक्ट्समध्ये हां. दुसरं काही घालायला लागतं, दूध घालायला लागतं? म्हणजे शेवई खीर, मलाई मेथी, मूग शिरा त्याला दूध लागतं.
पण बाकी ह्याच्यात पाणी घालूनच ॲब्सोल्युटली फक्त पाणी घालून तुम्हाला ते बॉईल करायचं. आणि आता हे दूध घालताना मग हे रूम टेम्परेचर दूध घालायचं, उकळून घालायचं, त्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स तर तुझ्या पाकिटावर असतातच आणि त्या अगदी व्यवस्थित असतात हो, म्हणजे. हो. हां, म्हणजे मागे एक तर प्रत्येक पॅकेटच्या अगदी एम-एलमध्ये आणि वाटीत अशा प्रमाणात आम्ही मागे लिहिलेलं आहे. तर पॅनमध्ये दूध घ्या, उकळा ते दूध आणि त्याच्यात पॅकेट रिकामं करा आणि मग ते ढवळून थोडंसं वाफ आणा किंवा रिस्पेक्टिव्हली काय रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ते बनवायचं आणि मग काही ह्याच्यात सजेशन आहे की वरनं तूप सोडा, असं म्हणजे एवढंच. बाकी काही ॲडिशन काहीच नाही करायचे. बाकी पदार्थ तयारच. कमाल आहे गं पण खरंच म्हणजे आणि तू म्हणजे मला व्यक्तिशः अनुभव असा आला, की ते अळूचं पाकीट एकतर मी बघितलं इथे आणि मग मी ते एक 4-5 घेतली तिथनं. आणि जेव्हा कधी हो. ऑफिसच्या अशा मीटिंग्ज असतात गं, की डोक्यात येतं, की नाही आज आपण हे करू लंच टाईममध्ये आणि जमेल आपल्याला. पण मग मीटिंग हो, हो. कधी-कधी ब्लीड ओव्हर टू युअर लंच टाईम आणि मग तुला काहीच करायला जमत नाही आणि खूप भूक लागलेली असते. म्हणजे बाहेरही आणायला किंवा हो. असं नको वाटतं. तर तेव्हा सुद्धा अगं फक्त म्हणजे उकळी आणली, भात लावला, की विषय संपला. इतकं परफेक्ट वाटतं. हो, हो. नाही आणि काही बाहेरनं आणल्याचं गिल्ट पण नाहीये, की आपण बाहेरनं आणलं. अनहेल्दी खाल्ल्याचं गिल्ट येत कारण नाही. आणि 100 हां, अजिबात गिल्ट फ्री फूड आहे आपलं आणि तेल पण मुख्य चांगलं आहे. सनफ्लॉवर ऑइल वापरतात. त्यामुळे डोळे झाकून तुम्ही वापरू शकता. तुझे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत चित्रात ते कुठे-कुठे म्हणजे जिओग्राफिकली कुठे-कुठे जातात आणि म्हणजे कुठे जास्त जातात, कमी जातात ते जरा सांग ना? जिओग्राफिकली म्हणजे पहिलं लोकली पुण्यात तर जातातच. नंतर आता यूएसला, न्यू जर्सीला आमचं म्हणजे डिस्ट्रिब्युटर न्यू जर्सीला नेतात एवढं मला माहिती आहे. पुढे त्याचं डिस्ट्रिब्युशनचा रूट आम्हाला नाही माहिती. अटलांटात असते. इथे मला मिळालं एकदा. हां, अटलांटा. त्यामुळे तिकडे यूकेला पण जातं आणि इंडियामध्ये बंगलोर आणि मुंबई तिथे एक जरा मूव्हमेंट चांगली आहे. म्हणजे ऑनलाईन बुकिंग आम्हाला बंगलोर आणि मुंबईहून चांगल्यापैकी येतं. वेबसाईट पण आणि आहे मग चित्रा? मला माहीत नव्हतं हे म्हणजे हो, हो. आपली वेबसाईट आहे आणि त्याच्यावर ऑनलाईन बुकिंग होतं. मध्ये एकदा आम्हाला काश्मीरहून आली होती एक म्हणजे ऑनलाईनच मला वाटतं ऑर्डर आली होती. पण मग ते तिथे पाठवायचं म्हणजे कुरिअरनी आणि भयंकर चेकिंग वगैरे काश्मीरला पाठवायचं म्हणजे. मग पोस्टाने स्पीड पोस्टनीच पाठवावं लागतं कंपल्सरी. अगदी तर मला वाटतं बारामुल्ला वगैरे तेव्हा ते जरा फारच सेन्सिटिव्ह होतं. आता पुष्कळ काम आहे तिथे. पण तेव्हा ते बारामुल्लाला गेलो होतो त्यामुळे आम्हाला तेव्हा एकदम भारी वाटलं त्या हिशोबाने आपल्याला काश्मीरमध्ये किती छान. किंवा काही आता तुमचे अब्रॉडच राहतात ना, म्हणजे काही-काही कपल्स राहतात. त्या आता ड्यू असतात, प्रेग्नंट असतात. मग इथे आयांना काळजी पडते, की आता तिला होत नाहीये म्हणून पण मग आपले पॅकेट्स प्रेग्नंट विमेन सुद्धा अगदी डोळे झाकून बनवतात. म्हणजे त्यांना तेव्हा कष्ट अवघडलेलं असतं ना सगळं शरीर. त्यामुळे त्यांना ते पण सोयीचं जातं आणि डोळे झाकून म्हणजे नेतात आमच्याकडे, की माझी मुलगी प्रेग्नंट आहे, तर तिला करणं खूप अवघड आहे. पहिलं एक छोटं बाळ आहे. मग अशा कंडिशनमध्ये पण वापरतात. त्याचं पण एक मजा वाटते, की अरे, असा उपयोग होईल असं मनात कधीच आलं नव्हतं, की म्हणजे विद्यार्थी जे इकडे येतात आणि जे रोज बाहेर खाऊन सुरुवातीला खूप एक्साइटमेंट असतं, की आपण काय खाऊ कुठेतरी. पण मग नंतर यू गो बॅक टू की अरे मला वरण-भात, आमटी-भात द्या कोणीतरी असं. त्यांना सुद्धा हे खूप हो, उपयोगी आहे ना गं, हो. म्हणजे जे असे शिकत असतात ते. अगदी, अगदी. हो, हो. म्हणजे आमच्याकडे तो सीनच असतो. म्हणजे आमच्याकडे वॉक इन कस्टमर येतात ना, तर आया अशा खूप अशा अँक्शियस असतात, की नाही मुलाला तू हे घेऊन जा, ते घेऊन जा. तेव्हा मुलं तयार नसतात. कारण त्यांना जाऊ दे गाई वगैरे असं त्यांचं नेचर असतं त्याचं. पण थोड्या दिवसांनी तेच परत येतात घ्यायला, की नाही आता आमचं म्हणजे मन भागलं काय म्हणायचं त्याला? मन भरलं नाहीये असं होतं आपलं त्यांना. हां, नाही मन बाहेरचं खाऊन मन भरलं. आता हे आपले प्रॉडक्ट्स त्यांना हवे असतात. तू सुरुवातीपासून रिसर्च करून तुझी आयडिया आणि आता त्याचं हे प्रॉडक्ट झालं आणि इट इज डूइंग व्हेरी वेल असं कुठलं प्रॉडक्ट आहे? मटकी उसळ, नंतर अख्खा मसूर, मिसळ ही प्रॉडक्ट्स आता आमची हिट आहेत बऱ्यापैकी आणि भेळ पण, भेळ पण आमची आता छान चालते. त्यामुळे ह्या ॲडिशन्स केल्यात नंतरच्या. भेळ आणि टोमॅटो मिसळ ऑमलेट अटलांटा बघितली नाहीये बरं का मी, त्यामुळे तुला आता ते काहीतरी व्यवस्था करावी लागेल.
हो, हो. हं. चालेल ना. आणि मला एक हे सांग, पण काय टोमॅटो ऑमलेट, मुंगलेट ह्या पण गोष्टी ॲड झाल्यात त्याच्यात. मला एक सांग मिसळीच्या पॅकेटमध्ये काय-काय मिळतं आणि त्याचं पुढे कसं-कसं काय-काय करायचं असतं टू गेट टू ईट इट? हां, मिसळीचं आपलं 200 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि 2 लोकांना आरामात पुरतं. त्याच्यात एक तर्री मिक्सचं सॅशे आहे. त्याच्यात मटकी आहे आणि अ, तर्रीचं ड्राय मिक्स आहे. त्याच्यात आपण 600 ml पाणी घालून बॉईल केलं की तर्री तयार होते आणि दुसरं पॅकेट आहे त्याच्यात फरसाण आणि पोहे असं दोन्ही. त्यामुळे ती तर्री तयार झाली की फरसाण पोहे टाकायचे आणि कांदा कोथिंबीर वरनं घ्यायची आणि ब्रेड म्हणलं जगभरात कुठेही मिळतं. त्यामुळे ती एकदम छान होते आणि म्हणजे खूप तिखट जाळ नाहीये. जरा पुणेरी चवीची आहे, पण ती मस्त लागते. तुझंच काहीतरी एक गणित असेल ना त्याच्यामध्ये, की आता धिस इज इट. आता इथे मला हे फ्रीज केलं पाहिजे. याच्या पुढे इट वोंट रिअली गेट देअर असं. हां, हां, ते ट्रायल एंड एरर करतच राहावं लागतं. दरवेळेला प्रत्येक बॅचला म्हणजे छोट्या प्रमाणात आधी सगळं बनवून बघायचं. चौघांनी टेस्ट घ्यायची, मग प्रत्येकाचा ओपिनियन घ्यायचा आणि एक शेवटी स्वतःच ठरवायचं, की नाही आता हे मला बरोबर लागतंय. तेव्हा ते फ्रीज करतो आम्ही. लहानपणापासून ती आपल्या ह्याच्यात बीज रुजलेलं असतं ना वेगवेगळं म्हणजे चव आपल्या घरची जी आपण खाल्लेली असते, ती छान कॅरी फॉरवर्ड होत राहते. आपण पुढे-पुढे जातो, मोठे होतो तसे. त्यामुळे ते संस्कार चवीचे कमर्शियली पण आणता आले असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे लोकं म्हणूनच म्हणतात, घरची चव आहे अगदी. धिस इज सच अ विनर. कोणीतरी असं सांगणं, की तुझ्या पदार्थांमध्ये या पॅकेटमध्ये घरची चव आहे. मला वाटतं हे द हो, बेस्ट हो. कॉम्प्लिमेंट यू कॅन गेट. हो, अगदी परवाच ते झालं. म्हणजे एक माणूस आला होता, तो एकदम तो म्हणाला 5 पॅकेट मूग डाळ खिचडी द्या. आणि 2 बायका ठाण्याहून आल्या होत्या आमच्याकडे. तर त्यांना आमचं आंबोळी पीठ आणि थालीपीठ भाजणे खूप आवडते. आणि ते घेण्यासाठी आल्या होत्या. पण तो माणूस त्यांना सांगत होता, "नाही तुम्ही यांची मूग डाळ खिचडी घ्या, अगदी घरी केल्यासारखी आहे." मग लगेच त्यांनी ते एक पॅकेट घेतलं. म्हणजे एकमेकांना सांगून आणि घरची टेस्ट म्हणली की लोकं घेतात. चित्रा, आता एवढे वर्ष झाली तू हा व्यवसाय करतीयेस. आता सेट झालाय, एवढे चांगले पदार्थ चालतात पण बरेच. पण मग तू कधी स्टोअर्समध्ये जाऊन कस्टमर रिव्ह्यूज किंवा फीडबॅक असं काही घेतेस किंवा काही ऑब्झर्व्ह करतेस जे तुला तुझ्या प्रॉडक्ट डिझायनिंग म्हणूयात त्याच्यामध्ये उपयोगी पडतं? हो, कधी-कधी शॉप्सना व्हिजिट करते ना, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर आपली पॅकेट्स लोकं उचलतायत ते बघून एक तर खूप आनंद होतो. आणि मग एकमेकांच्यात ते बोलतात, की "हां, यांचा शिरा घे बरं का, हा खूप छान आहे." किंवा "ब्रदर मलाई मेथी घे, तुला आवडेल." वगैरे असं. किंवा आमच्याकडे वॉक इन कस्टमर येतात. तेव्हा कधी-कधी कपल्स येतात ना, तर नवरे असतात ना, ते आमची लिस्ट वाचून एकतर तोंडाला पाणी सुटतं. कारण खूप आपले वेगवेगळे अगदी वाटली डाळ, पंचामृत मिक्स आणि असे पदार्थ वाचल्यावर असे म्हणजे नवरे लोकं असतात ना, ते हे पण घे, हे पण घे आणि बायका "हो, हे कशाला, हे कशाला?" म्हणून त्यांना असे खुणा करत असतात. तर ते बघायला फार मजा येते, की नवऱ्याला खूप द्यायचं असतं, पण बायकांची एबिलिटी आहे ना घरी बनवायची. त्यामुळे कधी-कधी अशा गृहिणी असतात त्या जरा ती त्यांची नोकझोक बघायला खूप मजा येते त्यांच्याकडे. पण म्हणजे ती लिस्ट वाचून टेम्प्ट होतोच ना माणूस, की हे पण मराठी पदार्थ वाचून आणि स्पेशल. असे कुठले पदार्थ आहेत गं, की जे तू तू मार्केटमध्ये आणले आहेस आणि जे आता घरात एवढे हं. बनत नाहीत? हां, म्हणजे आता काही पारंपरिक आपले जे पदार्थ आहेत, जसं उदाहरणार्थ पंचामृत मिक्स. तर कस्टमर विचारतात, "पंचामृत मिक्स काय आहे?" तेव्हा जाणवतं, की ह्यांना माहिती नाही आपले जुने पदार्थ. तेव्हा मग छान वाटतं, की अरे आपण हे करून ठेवलंय. त्यामुळे मग त्यांना असं आम्ही आठवण करून देतो, की आपण नाही का लहानपणी लग्नात खायचो, चटणीच्या जागी असतं ते आंबट गोड. ते पंचामृत मिक्स. मग मग ते ऐकल्यावर लोकं घेऊन जातात आणि ते खरंच जादू आहे आमचं पंचामृत मिक्स म्हणजे. जस्ट पाणी घालून उकळायचं त्याच्यात आता किती आटाट आहे ना, तीळ, दाणे, चिंच हे सगळं जमवणं आणि ते करणं म्हणजे हल्ली ते लोकांना म्हणजे संकट वाटतं. त्यामुळे पटकन होतं आणि टेस्ट पण मिळते आपली. चित्रा, पंचामृत खीर म्हणजे काय गं? मला पण नाही माहितीये म्हणजे. हां, ही ते माझ्या बहिणीचं फाइंड आहे पंचामृत खीर. खूप हेल्दी एकदम. ही नाचणीचा बेस आहे त्याच्यात. नाचणी, खसखस, अळीव, साखर.
आणि वेलची असं मिळून ते पंचामृत. आणि खूप छान बनते. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून ते 90 इयर्सच्या आजोबांपर्यंत सगळ्यांना ती हेल्दी आहे एकदम. शेल्फ लाईफ काय असतं चित्रा? शेल्फ लाईफ असं 6 मंथ्स आणि काही-काहीचं तर 1 वर्ष पण. जे साजूक तुपात बनतं ना शिरे वगैरे, शिरे, शेवई, खीर वगैरे ते 1 इयर आहे आणि बाकी सगळं 6 महिने आहे. कोविड नंतर तुला मिळणाऱ्या ऑर्डर्स किंवा एकूण ग्राहकांचं बदललेलं सगळं बिहेवियर असं काही तू नोटीस केलंस का गं? का फार काही फरक नाही पडला तुझ्या व्यवसायामध्ये? नाही कोविडच्या वेळी ना म्हणजे हे आपलं रेडी टू कुक आहे ना, त्याचा सेल एकदम डाऊन झाला होता. कारण प्रश्नच नाही ना, सगळं बंदच होतं ना तेव्हा. पण बाकी हे म्हणजे मग तेव्हा आम्ही आमचं लाईफ सेव्हिंग म्हणजे थालीपीठ भाजणी, आंबोळी, चटण्या, चिवडा त्याच्यावर आम्ही काढले दिवस. पण म्हणून असे आम्ही सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स ठेवलेत, की काही आल्या कंडिशन्स तर 12 महिने चालणाऱ्या पण गोष्टीवर सेल ठेवायला पाहिजे. पण त्याच्यानंतर मग एकदम बूम, मग एकदम कोविड नंतर खूप मुलं जायला लागली ना बाहेर. तेव्हा खूप छान सेल झाला नंतर. आता परत युद्धामुळे परत थोडंसं इकडे-तिकडे झालेलंच आहे. पण ते चालायचंच. इट्स पार्ट अँड पार्सल ऑफ लाईफ. अप-डाउन्स येणारच. तुला जेव्हा बिझनेस सुरू केलास, तेव्हा तू वयाच्या अशा टप्प्यावर होतीस, की नवीन काहीतरी सुरू करायची थोडीशी भीती वाटू शकते. तर हो, हो. मला तुझ्या मनातला तो गोंधळ आणि कसं तू तो पार केलंस आणि कारण तुझं हे ब्रेड एंड बटर हेच असणार होतं. असं हे काय हे करून बघूया असं नव्हतं. तर तो नाही, सगळा नाही. एक डोक्यातला तो विचार काय होता गं? हां, म्हणजे आता तेव्हा आमची फॅक्टरी पण बंद करायचा आम्ही डिसिजन घेतला होता ना, पेंट्सची फॅक्टरी नवऱ्याची. तर तेव्हा म्हणजे पण त्याला एकही दिवस असा नाही झाला, की तो घरी बसला. लगेच म्हणजे हे एक अनफॉर्च्युनेटली बहीण गेली, पण हा बिझनेस पुढे येऊन उभा राहिला आमचा. तेव्हा तो करायचा ठरला, तेव्हा तेच मी म्हटलं ना, मी प्रत्येक काकांना विचारलं म्हणलं, "पडू ना ह्याच्यात?" तेव्हा चलबिचल झालीच होती मनाची, की हे मार्केट आहे ना याला एवढं आपण जातोय ह्याच्यात. तर ते म्हणले, "नाही बिंदास चल बाहेर म्हणजे ह्याच्यात पड. हे आहे मार्केट छान." आणि एक तर जागा होती अवेलेबल स्वतःची आमची, म्हणजे आईचीच. त्यामुळे ते टेन्शन नव्हतं आम्हाला काही. ते देवाची कृपा आहे, की सपोर्ट खूप छान होता. सपोर्ट सिस्टम एक तयार होती. त्यामुळे भीती अशी थोडीशी वाटणारच, की एकदम चेंज आहे. आणि जयेश म्हणजे माझा नवरा, त्याला फूडचं काहीच बॅकग्राऊंड नव्हती ना, तो पेंट्समधला. पण त्यांनी खूप अडॉप्ट केलं स्वतःला आणि झोकून काम केलं. त्यामुळे खूप छान म्हणजे वाटचाल ती चालू झाली. म्हणजे मुख्य हिरो तो आमच्या बिझनेसमधला खरा तो आहे. फिजिकली झटून काम करणारा तो आहे. पण आणि किचन आपल्याला थोडं माहिती असल्यामुळे मग ती आयडियाज आणि ते म्हणजे वर्कआउट करणं छोट्या लेव्हलला मी करते. छोटं पिक्चर मी काढते. पण मोठं चित्र माझा नवरा काढतो. मला सांग चित्रा, की असे कुठले पदार्थ होते किंवा असा कुठला पदार्थ होता, की जो पाकिटात जाऊन मार्केट होईपर्यंत म्हणजे हे खूप एक स्ट्रगल होता किंवा जे असं वाटलं, की अगदी सोप्पं असेल केक वॉक तसं नव्हतं आणि त्याचे वेगळे-वेगळे फाटे फुटत मग ते प्रॉडक्ट अस्तित्वात आलं. तर एक मी तुला पहिलं फसलेला पदार्थ सांगते हां. नाही, नाही. पावभाजी आम्ही बनवतो ना, हं. पावभाजीची भाजी, ती आता आम्ही ती भाजी सगळी प्रॉपर ओली भाजी असते ना, ती बनवतो आणि मग ती डिहायड्रेट करायला लागते, अख्खी भाजीच्या भाजीसाठी. त्यामुळे ते फार टफ जातं. तर पहिल्यांदा आम्ही दुसऱ्यांना आमच्याकडे डिहायड्रेशनचं मशीन नव्हतं. मग आम्ही ते डिहायड्रेट करायला दुसरीकडे द्यायचो. पण ते आम्हाला जरा सेफ नाही वाटलं, की अरे आपल्या रूफखाली बनलेला पदार्थ बाहेर द्यायचा. ते कशी त्याची आफ्टर केअर घेणार सगळी आणि कधी डिहायड्रेट करणार हे म्हणजे प्रॉब्लेम वाटला. त्यामुळे आम्ही ते बंद केलं. पण मग म्हणलं आता आपलं स्वतःचं मशीन आल्यावर चला आपण आपली पावभाजीची भाजी करूया म्हणून केली. पण फार जीव काढला त्या भाजीने आमचा. कारण माहितीच नव्हतं ना एवढे प्रमाणात बटाटे आणायचे, एवढे उकडायचे. मग त्याला टीमवर्क खूप आहे. तर त्याला म्हणजे फार जीव जातो. म्हणजे माझा नवरा बिचारा पहाटे 5 पासनं ते करायला लागतं. रादर त्याच्या आदल्या दिवशीच तयारी सगळी करायला लागते सगळी.
आणि मग फार म्हणजे घाम गाळायला खूप जणांना बसवायला लागतं त्याच्यात. बटाटे सोला ते सगळं वेट एवढी बनवायची आणि ती डिहायड्रेट करायची. फार टफ जातं. आणि डिहायड्रेशनच्या मशीनमधनं ते काढायचं. कारण ते ड्राय झाल्यावर त्याचं पापड होतं ना अगदी. पण ते चिकटून राहतं. तर ती प्रोसेस लेंदी आहे बरीच. त्यामुळे आम्ही म्हणजे पावभाजीची थोडंसं त्याची लिमिट पडते आपल्याला. पण होते बेस्ट एकदम म्हणजे जस्ट बॉइलिंग वॉटर तुम्ही ॲड केलं की भाजी तयार. पण त्याला म्हणजे असं असं वाटलं की बापरे! का करायला घेतली आपण ही? नसती केली तर बरं झालं असतं. पण ती आता आवडतीये लोकांना. त्यामुळे काय थोडेसे कष्ट करावे लागतात. पण त्याला काही इलाज नाही. काही प्रॉडक्ट कष्ट जास्त खातात मग. हं. कुठलातरी एक फसलेला पदार्थ पण आहे तुझा, ज्याने तुला भरपूर एक चांगला कानाला खडा दिला. कुठला पदार्थ आहे तो? साधं जाड आपले भडंगाचे चुरमुरे असतात ना, त्याचा चिवडा आम्हाला मागितला लोकांनी, काही लोकांनी. म्हणलं ते सोपं आहे की त्याच्यात काय आहे? मी करायला घेतलं. तर जाम त्याची चव काही जमेच ना आम्हाला. म्हणजे इतके आपण वेगवेगळे पदार्थ आम्ही बनवतोय खरं टेस्टचे. पण किती आता परत हे घालून बघूया, परत ते घालून बघूया असा जरा एक मजेशीरच अनुभव आला. मग तो आम्ही कॅन्सल केला. म्हणलं नाही जाऊ दे. दॅट्स नॉट आवर कप ऑफ टी. म्हणून आम्ही तिथे थांबलो. म्हणलं मग पडायचं नाही. उगाच काहीतरी चमत्कारिक करून बाहेर म्हणजे प्रॉडक्ट काढायचं नाही. मग आम्ही तिथेच थांबवलं आणि कॅन्सल केलं. बरं मला सांग चित्रा, साबुदाण्याच्या खिचडीविषयी. मला एक व्यक्तिशः अत्यंत भयंकर प्रेम आहे साबुदाण्याच्या खिचडीवर आणि तुमची खिचडी हां, ॲक्चुअली हां. छान होते. तर मला तुमच्याकडे कसा त्याचा रिस्पॉन्स आहे सांग ना? स्पेशली मुलगे फार नेतात साबुदाणा खिचडी. बऱ्यापैकी मुलांना साबुदाणा खिचडी आवडते. फक्त एक आहे की ती आपली इन्स्टंटमध्ये नाही जात. ती आपल्याला भिजवायला लागते 2-2.5 तास गरम पाण्यात. पण मग नुसतं ती थोड्याशा तुपावर वाफवली की झाली मग. त्याच्यात सगळं आहे. साजूक तूप आहे, दाण्याचं कूट आणि आपली चव आहे पुणेरी. सात्विक पुणेरी चव आहे. तांदळाची खिचडी पण आहे ना? म्हणजे डाळ खिचडी म्हणतो आपण ती पण आहे ना आपली? हो, हो. नुसती डाळ खिचडी आहे, मूग डाळ खिचडी पण आहे. डाळ खिचडी रादर डाळ खिचडीमध्ये 2 डाळी आहेत त्याच्यात तूर आणि मूग आणि मसाला वेगळा. कॉम्बिनेशन्समध्ये आपण अ, हेच डाळ खिचडी किंवा मूग डाळ खिचडी आणि कढी किंवा सांबार राईस किंवा जीरा राईस, दाल फ्राय अशी कॉम्बिनेशन्स करू शकतो. अळूची भाजी, मसाले भात अशी 2 प्रॉडक्ट्स आपण म्हणजे एक जेवण होऊन होतं त्याच्यात. चित्रा तुला असे आठवणीत राहिलेले काही कस्टमर फीडबॅक्स असतील तर सांग ना? कधी-कधी मुलांच्याकडनं ना पाणी वगैरे जास्त टाकलं जातं. मग ते ते त्यांचा पदार्थ तिथे फसतो. मग त्यांना मला उलटं जाऊन विचारायला लागतं, की "तुम्ही मागचं वाचून केलत का? पाण्याचं प्रपोर्शन बरोबर घेतलत का?" म्हणजे ते ते जरा कधी-कधी गंमत होत असते. मग त्यांना "नाही, नाही," म्हणे, मला एक होतं भांडं ते मी पाणी घेतलं वगैरे असं जरा गडबड करतात मुलं स्पेशली. मुलगे स्पेशली करतात. मी आत्ता 6 मंथ्स जर्मनीमध्ये होतो. सो ड्युरिंग माय स्टे मी श्रीदेव फूड्सचे ऑलमोस्ट सगळे प्रॉडक्ट्स ट्राय केले आणि मला पर्सनली ते खूप जास्त आवडले. टेस्ट वाईज तर ते खूप चांगले आहेतच, बट ते कुक करायला पण खूप जास्त इझी आहेत आणि खूप जास्त क्विक तुमचे आपले मील्स होतात. सो मला त्याचा फायदा जाणवला जेव्हा मी ट्रॅव्हल करायचो. सो ट्रॅव्हल करताना ते खूप कॉम्पॅक्ट असल्यामुळे ते बॅगेत फिट होऊन जायचे आणि एक मील अशी प्रॉपर होऊन जायची त्यांनी. ह्याच्यामध्ये एक सॅशे असतं राइट? त्या पदार्थांमध्ये टू कीप इट फ्रेश? म्हणजे आपल्याकडे केमिकल्स कुठले प्रिझर्व्हेटिव्हज नाहीयेत ना. त्यामुळे आम्हाला थोडंसं त्याच्यात ते मॉइश्चर आणि ऑइल रॅन्सिड होऊ नये म्हणून काळजी घ्यावी लागते. तर आम्ही त्याच्यात एक सॅशे टाकतो. मेजर सगळ्याच पाकिटात आहे. तर ते पॅकेट आपण ओपन केलं की ते जसं औषधाच्या डबीत असतं बघ, ते ड्राय राहण्यासाठी म्हणून आपण ते व्हाईट अशी छोटीशी पुडी असते, तशीच पुडी आहे याच्यात. त्याच्यावर डू नॉट ईट म्हणून लिहिलंय, तर ती फेकून द्यायची. कधी-कधी लोकं गंमत करतात, ते उकळतात. पण मग आम्ही सांगतो, "नका तुम्ही घेऊ, कशाला ना उगीच." आणि हे एक चालतं जरा. पण आणि वर आणि मागे सगळीकडे लिहिलेलं आहे. पण त्याच्यामुळे फ्रेशनेस राहतो पदार्थाचा. अशी कुठली गोष्ट आहे किंवा अशी कुठली चूक
तू केलीस आतापर्यंत की ज्यातनं तू खूप शिकलीस आणि आता तुला त्याचा खूप उपयोग होतो? हां, म्हणजे एक मिस्टेक म्हणजे कधी-कधी आपली माणसं म्हणून आपल्याला भेटतात. म्हणजे जसे काही शॉपकीपर्स आम्ही अप्रोच झालो. तसं तो माणूस इतका बोलबच्चन होता. इतके आम्ही इम्प्रेस झालो आणि दुकान आहे म्हटल्यावर आपण एक ट्रस्ट ठेवतो ना, की हा माणूस एवढी वर्ष दुकान करतोय. खूप बोलबच्चन म्हणजे असं आम्ही असं गारच पडलो त्याच्या गप्पा ऐकून. त्याला आम्ही माल दिला. लागोपाठ 2-3 मालांचे त्यांनी पैसे दिले आणि नंतर एक मोठी ऑर्डर घेतली आणि जाम त्यांनी म्हणजे पैसे दिलेच नाहीत आणि अजून गेलं तरी सुद्धा तो म्हणजे देतो ना हीच लँग्वेज आणि म्हणजे आता काही अर्थच नाहीये. पण तेव्हापासून शिकले, की असाच माल द्यायचा नाही. त्याची गॅरंटी त्या माणसाचा विश्वास म्हणजे संपादन केल्याशिवाय माल द्यायचा नाही. म्हणजे ते तर आमचं कॅश ऑन डिलिव्हरी आपलं बऱ्यापैकी फूडमध्ये ते एक चांगले लोकं चांगले आहेत. 99% लोकं चांगले आहेत. पण एखादा भेटतो, पण ते टर्म्स क्लिअर पाहिजेत आणि रिकव्हरीला मीच जाते कारण मला ते जमतं. रिकव्हरीचं काम. हे तू म्हणतीयेस हे ऐकून अतिशय आनंद वाटला. कारण जेव्हा मी असं ऐकते ना, ते सगळं आमचे हे बघतात, तेव्हा मग मला जरा अच्छा बरं असं होतं. पण हे ह्याच्यामध्ये तू लक्ष हां. घालतेस, हे ऐकून मला आनंद वाटला. हो, हो. प्रोडक्शनचं सगळ्या बाजू मेजर माझा नवरा सुंदर हँडल करतो. पण वसुलीचं काम मी करते. ते मी बारीक एक लक्ष ठेवून असते, की कुठली पार्टी कशी आहे आणि रिकव्हरीसाठी मग रिमाइंडिंग कॉल्स आणि नंतर जाऊन भेटून सरळ चेक घेऊन येण्याचं काम मी करते. ते मला आवडतं आणि करायला. त्यामुळे ती साईड बघते मी. आणि हल्ली ते फार अवघड आहे रिकव्हरी म्हणजे लोकांकडनं पैसे काढून आपले आपले पैसे घेणे. ते पण एक टास्कच झाली काही-काहींच्या. हं. सगळ्या व्यवसायामध्ये हे जे सगळे वेगळे-वेगळे टप्पे, वेगवेगळी कामं असतात, वेगवेगळ्या पायऱ्यांवर वेगवेगळ्या गोष्टी करायला लागतात. त्यातलं तुझं फेव्हरेट काय आहे सगळ्यात? माझं फेव्हरेट म्हणजे आपल्या आता प्रॉडक्ट डिझायनिंग म्हटलं तरी चालेल ना याला. हो. रेसिपी बनवणे. काही कोणी सजेस्ट केलं, की त्याच्यावर काम करायला मला खूप आवडतं. आधी लिहूनच काढतो काही असलं तरी. ते करण्याची मजा येते आणि ते प्रॉडक्ट तयार होताना आणि त्याची टेस्ट अप्रिशिएट झाली, त्या लेव्हलपर्यंत गेलं, की खूप आनंद होतो, की अरे वाह! हे वर्क होतंय आणि हे सेलेबल आहे याचा आनंद जास्त होतो. म्हणजे चित्रा या व्यवसायामध्ये काही सीझन्स तुमचे अप एंड डाउन असे असतात का गं? म्हणजे ऑन सीझन असतो, की खूप तुमचं काही एक बॅक टू असतात बॅक ना. काम? म्हणजे आता साधारण मिड ऑफ जुलै चालू होतो. तो दिवाळीपर्यंत खूप छान असतो पिरियड. मग परत इयर एंड आणि परत तुमचं जानेवारीमध्ये परत काही नवीन ॲडमिशन्स असतात ना, हं. तेव्हा सुद्धा छान असतो सेल. आता आणि आता लोकं ट्रिप्सला जातात ना, स्टुडिओ अपार्टमेंट घेऊन राहतात बघ. त्यामुळे भारतात सुद्धा फिरतात लोकं. तेव्हा आपली पॅकेज जातात. त्यामुळे ओव्हरऑल ट्रेंड थोडा-थोडा आहे वर्षभर. पण मॅक्सिमम पिरियड हा जुलै टू डिसेंबर छान जातो. व्यवसाय झाला, पण तू जे त्याच्या आधी वेगळं-वेगळं काम करत होतीस, हे सगळं करताना एक काम तू कायम करत राहिलीस, ते म्हणजे गाणं. तर त्याच्याबद्दल मला सांग ना जरा? ते माझं पॅशन आहे आणि म्हणजे देवाच्या दयेने मला ते तालासुराचं ज्ञान आहे. तर मी म्हणलं, की हे आपला नॅचरल रिसोर्स आहे हा, तर तो वाया नाही घालवायचा एक एक मनात भाव ठेवला आणि आवडतं भयंकर गाणं. त्यामुळे गाण्याचे कार्यक्रम करते मी आणि पंडित विजय कोपरकरांकडे अनेक वर्ष मी हिंदुस्थानी क्लासिकल म्युझिक शिकले आहे. आणि रेडिओवर पण हाय माझ्याकडे ग्रेड आहे रेडिओचे, सुगम संगीताचे. त्यामुळे एकीकडे छोटे-छोटे कार्यक्रम पण मी करते. चालू असतं म्हणजे ती मजा येते अजून एक. खाणं आणि गाणं हे हँड इन हँड जातं. तांदळी वाहती आकाशगंगा एकटीची मेखला वाहती आकाशगंगा एकटीची मेखला एकटीची मेखला तेजपुंजाची घराई तारपदरा गुंफिले ओंजळी उधळीत मोती
सरिता फुले तांदळी शिंपीत जाशी चालता तू चंचले. मज्जा आली थँक यू. तुझ्याशी बोलून, गप्पा मारून. भेटूया हो, परत. मला पण खूप गप्पा मारायला मजा आली तुझ्याबरोबर. मस्त मजा आली. थँक यू. भेटूया परत. बाय.